नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। हिवाळा चालू झालाय। हिवाळ्यात ऊर्जादायी, गरम आणि पोषणयुक्त पदार्थांची गरज असते आणि अशा वेळी अळवाचे लाडू हा परिपूर्ण पर्याय ठरतो। हे आयर्न, फायबर, प्रोटीनचे उत्तम स्रोत आहे। यासाठी आज आपण पौष्टिक आणि एनर्जेटिक अळवाचे लाडू कसे बनवायचे हे बघणार आहोत। तर इकडे मी ओलं खोबरं खणून घेतलंय। तुम्ही सुको खोबऱ्याचा किस देखील घेऊ शकता। त्यानंतर गूळ पावडर, तुम्ही बारीक तुकडे करून गुळाचे घेऊ शकता। त्यानंतर अळीव, याला हालीम सुद्धा म्हणतात। हे स्वच्छ धुवून सुकवून मग वापरायचे, म्हणजे त्यातली घाण वगैरे काही असेल ते निघून जाते। आणि जर असेच घ्यायचे असेल तर निवडून घ्यायचे। त्यानंतर नारळाचं पाणी, तुम्ही साधं पाणी देखील घेऊ शकता। इकडे मी सूर्यफुलाच्या व भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत। तुम्ही काजू, बदाम, पिस्ताचे तुकडेही घेऊ शकता। त्यानंतर खसखस, जायफळ, वेलची पूड व साजूक तूप घेतलेलं आहे। सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शन मध्ये मेन्शन केलेले आहे। तर सगळ्यात आधी मी इकडे नारळाच्या पाण्यामध्ये अर्धा वाटी हालीम भिजवून घेतलेले आहे। 15 ते 20 मिनिटं भिजवून घेतल्यामुळे यामधील कडवटपणा व हीट थोडी कमी होते। आता एका कढईमध्ये आपण साजूक तूप थोडंसं घालूयात। गॅसची फ्लेम मंद आचेवरच ठेवून आपण सूर्यफुलाच्या व भोपळ्याच्या बिया घालूयात। दोन्ही बिया घातल्यानंतर 1 ते 2 मिनिट आपण परतवून घेऊयात, म्हणजे ते क्रंची होईपर्यंत परतवायचं। खसखस घालूयात। खसखस देखील मंद आचेवरच आपण असं परतवून घेणार आहोत, खूप जास्त परतवायची नाही। लगेचच ओल्या खोबऱ्याचा किस घालूयात। सर्व असं व्यवस्थित आपण मिक्स करूयात। सुरुवातीला थोडंसंच तूप घालायचं, कारण आपण ओलं खोबरं घेतलंय, ते सुद्धा आपण ऑइल जास्त होऊन लाडू वळताना थोडंसं आपल्याला जास्त तुपाळ वाटू शकतात, त्यामुळे थोडंसंच घालायचं। आता आपण खोबऱ्याचा किस थोडासा कोरडा झाला की यात गूळ पावडर घालूयात आणि सर्व असं मिक्स करायचं। त्यानंतर भिजवून घेतलेलं हालीम म्हणजेच अळीव घालूयात। हे शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत। कंबरदुखी, हिमोग्लोबिन, बाळंतीण झालेल्या बाईसाठी सुद्धा हे खूप उपयुक्त असे आहेत।
सर्व असं 15 ते 20 मिनटं परतवून राहायचं. कोरडं झालं व गोळा झाला थोडासा की मग समजायचं आपल्याला गॅस बंद करायची. गॅसची फ्लेम मंद ते मीडियमच ठेवायची, नाहीतर तळाशी लागू शकतं. कोरडंही झालंय. हे बघा. आता जायफळ वेलची पूड घालूयात. यामुळे चव व फ्लेवर येतोच, पण अळीव गरम असतात व जायफळ पचायला मदत करतं. गॅसची फ्लेम बंद करायची. सर्व व्यवस्थित एकजीव करून घेऊया. थोडं 5 ते 10 मिनिटं थंड करूया. आता लाडू वळूयात. हे अगदी झटपट व सहज बनतात. फक्त वळताना तिळगुळच्या आकारासारखे बनवायचे, कारण हालीम गरम असल्यामुळे त्याचप्रमाणे पोटात खूप जास्त जावे नाही, म्हणून हे लाडू आपण लहान आकाराचेच बनवायचे. या प्रमाणात 20 ते 25 लहान आकाराचे हे लाडू सहज बनतात. रोज एक सकाळी खायचा. हे लाडू बाहेर 10 ते 15 दिवस व जास्त दिवस ठेवायचे असेल तर फ्रीजमध्ये तुम्ही स्टीलच्या डब्यामध्ये व्यवस्थित टिकवून ठेवू शकता. अगदी एका हातावर सहज वळले जातात. तर कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि आगरी चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.